मोगो गोवा सुरक्षा मंच महायुतीक 22 आमदार मेळ्ळे जाल्यार ह्या सरकाराच्या मंत्रिमंडळान एक मुखेलमंत्री धरून 8 मंत्री आसतले। लोकांची कामां हांगाच जावपाक जाय, दिल्लीन वचून न्हय अशें मंत्री सुनील ढवळीकर हांणी सांगलां। वाळपयचे उमेदवार विजय गांवकार हांचे कार्यालयाचे उक्तावण केले उपरांत ते मिडिया कडेन उलयताले। आरडीएक्स खातीर वाळपयच्यान दिनेश करपे। ढूंढून काढा सगळं 70 विभाग तुम्ही ढूंढून काढा टोटल पर्यायी मतदारसंघ आणि हा कारण आपल्याला गरज आहे एका चांगल्या पक्षाची, ज्या पक्षांची सगळ्या ज्या गोष्टी होणार डिसिजन घेणार ती सगळी गोव्यात घडायला पाहिजे, लोकांच्या माध्यमातून व्हायला पाहिजे। लोकांनी सांगितलेली गावं इथंच ठरवली पाहिजे, दिल्लीला जाऊन नाही। आणि त्याचसाठी मी तुम्हाला नम्रतेने विनंती करतो की हा पक्ष तुमचा आहे, मी जरी असलो मी आणि एक ठरवलंय, हा पक्षाला जर 22 आमदार मिळाले तर आमचं मंत्रिमंडळ हे फक्त एक मुख्यमंत्री आणि 8 मंत्री असेल सुरुवातीला। सगळे मंत्रिमंडळातील लोक काम करणार की नाही हे बघण्यासाठी आमच्यातले चांगले शिकलेले लोक आम्ही त्याच्या पाठीमागे ठेवतो। कारण मी बघितलंय परवा भारतीय जनता पक्षाचं जे मंत्रिमंडळ होतोय त्या मंत्रिमंडळामध्ये काय चाललं होतं, ते काय बोलत होते, ते चर्चा तरी करत होते, हा विषय होता। हे सगळं बघण्याची गोष्ट आहे आणि ती मोगो पक्ष होऊ देणार नाही। जो मंत्रिमंडळात असेल तो योग्य नाही लोकांना ते